आयुष्यात एखादा दिवस असा असतो की तो भरपूर अशा आठवणी घेऊन येतो. असंच काहीसं घडलं माझ्यासोबत. तर मेच्या सुट्टीमध्ये गावी गेलेले आणि माझ्या 10वीच्या बॅचने आपण सगळ्यांनी गेट टुगेदर करूया म्हणून ठरवलं. तर म्हटलं गावी आहे आणि गेट टुगेदरसुद्धा गावीच होतं म्हणून मग जायचं. मी पण ठरवलं. बरोबर 28 वर्षांनी आम्ही सगळेजणं भेटणार होतो. तर खूप मजा येणार होती. खूप एक्सायटेड होतो की सगळेजण आता कसे झालेत, प्रत्येकामध्ये काय बदल झालेला आहे. तर घरून मी एस टीने निघाले जिथं आपण भेटायचं ठरवलं होतं तिथं. तर पुढच्या स्थानकाजवळ म्हणजे कुडाळ डेपोजवळ मला माझी मैत्रीण आणि अजून काही फ्रेंड्स मिळणार होते. माझी मैत्रीण खूप खास अशी क्लोज मैत्रीण मला मिळणार होती. तर मग मी वेंगुर्ल्यावरून एस टीने कुडाळला आले. कुडाळला उतरले आणि त्या गर्दीमध्ये मी माझ्या मैत्रिणीला शोधायला लागले. तर मला ती कुठेच दिसली नाही. नंतर तिचा फोन आला की आम्ही इथं इथं उभे आहोत, तू तिकडे ये. मग मी तसं शोधत मी तिकडे निघाले आणि सगळीकडे बघत होते. माझ्या मैत्रिणीला शोधून खूप एक्सायटेड होते कारण तिला मात्र मी 30 वर्षाने भेटणार होते. कारण ती 8वीमध्येच तिने हायस्कूल चेंज केलेलं. ती 9वी आणि 10वीमध्ये आमच्यासोबत नव्हती, पण ती माझी खास मैत्रीण होती. त्यामुळे मी अगदी एक्सायटेड झालेले की आता ती 30 वर्षानंतर कशी दिसत असेल किंवा काय. तर तिला शोधत होते सगळीकडे. मग शोधता शोधता तिने मला सांगितलं, तिचा फोन आला आणि तिने सांगितलं की आम्ही इथे इथं उभा आहोत, तुझी वाट बघतो आहे, तर तू तिकडे ये. तर मी वाट काढत काढत त्या गर्दीतनं सगळ्यांना बघत बघत त्या वाटेकडे निघाले आणि नंतर मग मला माझी मैत्रीण मिळाली आणि बरोबर 30 वर्षांनी मी तिला भेटले. खूप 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 आनंद झाला. खरंच सांगते, खूप आनंद झाला. एक आपलं जे हायस्कूलचं जीवन असतं ना, ते खूप वेगळं होतं. ती माझी वाट बघत होती. आमची मस्त अशी गळाभेट झाली. माझे अजून जे क्लासमेट होते ते पण तिथं होते, तर ते पण सगळे मिळाले. सगळ्यांचे चेहरे तेच होते, पण सगळे बऱ्यापैकी बदललेले होते. खूप मज्जा आली सगळ्यांना बघून. मग आम्ही तिथनं मग म्हणजे क्लासमेटचीच गाडी होती, मग त्या गाडीमध्ये बसून आम्ही सगळ्यांनी जिथं भेटायचं ठरवलेलं त्या ठिकाणाला जायला निघालो. तर गाडीमध्ये पण गप्पा झाल्या की तू आता काय करते, तू काय करतोस, का पुढे एज्युकेशन काय कंप्लीट केलं, तुझ्या घरी कोण असतं, मुलं काय करतात. तर अशा सगळ्या गप्पा टप्पा रंगल्या. तर गाडीमध्ये बसून आम्ही सगळ्या गप्पा मारल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आमच्या जुन्या आठवणींना खूप उजाळा दिला. तर आम्हाला एक गणिताचे शिक्षक होते, ते भरपूर मारायचे. म्हणजे थोडंसं जर चुकलं की लगेच ते हात पुढे करा आणि त्याच्यावर छडी मारायचे. तर त्या सरांच्या आठवणी मात्र सगळ्यांनी काढल्या. खूप गप्पा झाल्या. इतर सगळ्या जे आपले क्लासमेट होते 10वीच्या वर्गाचे जे होते ते आता कोण काय करतं याच्याबद्दल सगळी चौकशी झाली आणि मस्त अशा गप्पा मारत मारत आम्ही सगळ्यांनी जिथं भेटायचं ठरवलेलं होतं तिथं आम्ही निघालेलो होतो. तर कुडाळमध्ये मुळदे म्हणून आहे, तर तिथं एक असं हे रिसॉर्ट टाईप आहे. तर तिथं आम्ही भेटलो, सगळेजण भेटलो. सगळ्यांच्या चेहऱ्यात बराच बदल झालेला होता. शरीरयष्टी सगळ्यांची बदललेली होती. माझ्या सगळ्या मैत्रिणी तिथे भेटल्या. आम्ही खूप गप्पा केल्या. पहिला ब्रेकफास्ट केला. तर एका मैत्रिणीने शेवया घेतलेल्या, नारळाच्या दुधातल्या शेवया, तर तिने सगळ्यांना त्या शेअर केल्या. नंतर मग आमच्यासाठी मिसळपावचा नाश्ता आला, तो आम्ही केला आणि खूप गप्पा रमल्या. खूप मजा आली. ते असे बऱ्याच वर्षांनी जेव्हा आपण भेटतो ना, तेव्हा खरंच त्या आठवणी सगळ्या जुन्या जाग्या होतात आणि एक खूप मजा वाटते आणि माइंड एकदम फ्रेश होऊन जातं. नाश्ता केल्यानंतर मग आम्ही एकत्र बसलो आणि परत गप्पा मारल्या, कारण यावेळी आम्ही बरेच जण होतो. तर सगळ्यांमध्ये जो बदल झालेला होता तो दिसत होता आणि पुन्हा सगळ्या छान छान अशा गप्पा केल्या आणि नंतर मग आम्ही दुपारी जेवायला आलो. तर व्हेज नॉनव्हेज असं सगळ्या प्रकारचं जेवण होतं. ज्याला ज्याला जे जे हवं ते प्रत्येकाने घेतलेलं होतं आणि खूप मस्करी वगैरे चाललेली. तर मस्त अशी मस्करी करत गप्पा मारत आम्ही मस्त असं ते जेवण एन्जॉय केलं. माझ्या एका मैत्रिणीने मस्त एक गाणं म्हटलं आणि आम्ही या कार्यक्रमाचा शेवट केला. तोडेंगे तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे, ए दोस्ती हम नहीं छोडेंगे हम मगर तेरा साथ ना